नमस्कार, अमुक फूड्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत व्हेज कोल्हापुरी. हॉटेलसारखी अशी छान चमचमीत भाजी झालेली आहे. मस्त अशी घरच्या घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे एका पातेल्यामध्ये 3 कांदे बारीक चिरून घेतलेत, उभे चिरून घेतलेत. याच्यामध्ये 3 टोमॅटो उभे चिरून घेतलेत. आता याच्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घातल्यात. 1 इंच आलं घातलं आहे आणि 5 ते 6 काजू घातलेत. आता याच्यामध्ये पाणी घालून हे आपण सगळं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत हे शिजवून घ्यायचे आहे. आता इथे हा टोमॅटो आणि कांदा छान मऊ झालेला आहे. गॅस बंद करते आणि हे आपण थंड करून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो आपण थंड करून घेतलेलं आहे. ते आपण सगळं मिश्रण मिक्सरमध्ये घालते. आता याच्यामध्ये आणखीन काही पदार्थ घालायचे आहेत. ते इथे 2 टेबलस्पून मगजबी घालते, 1 टीस्पून खसखस घालते, 1 टीस्पून सफेद तीळ घालते आणि त्याचबरोबर 2 टेबलस्पून दुधाची पावडर घालते. आता आपण इतर मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे किचन किंग मसाला. आता हे सगळं आपण वाटून घ्यायचं आहे. सगळा मसाला वाटून झाला आहे. छान पेस्ट बनवून घेतली आहे. आता इथे कढईत तेल गरम करते आणि याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. तेलावर फ्राय करून मग वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे 1 कप गाजर घेतला आहे, 1 कप फणशी घेतली आहे, 1 कप मटार घेतले आहेत आणि 2 कप फ्लावर घेतलेला आहे. या भाज्या तेलावर परतून आपण झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या आहेत. इथे झाकण ठेवून आपण भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत. त्या बऱ्यापैकी शिजल्या आहेत आणि अर्ध्या आपण वाटण घातल्यावर त्याच्यात शिजवून घेऊ. भाज्या काढून घेऊया आणि आता त्याच कढईमध्ये तेल घालते. आता या तेलावर आपण जे वाटण केलं होतं ते घालते आणि हे वाटण तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे.
हा मसाला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता आपण भाज्या घालूया. ते इथे ज्या भाज्या आपण तेलावर परतून ठेवल्या होत्या त्या सगळ्या घालते. आणि याच्यामध्ये आता एक मोठी शिमला मिरची उभी चिरून घातली आहे. ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिला होता त्याच्यामध्ये पाणी घालून ते पाणी याच्यात घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता इथे थोडा कलर यावा म्हणून मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, जेणेकरून याचा कलर आणखीन चांगला येईल. काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे आणखीन हा रंग चांगला आलेला आहे. भाजीला छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आणखी थोडं पाणी घातलं आहे. अर्धा ग्लास पाणी आणखी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे झाकण ठेवून भाजी शिजवून घेते. भाजी चांगली शिजलेली आहे. याच्यामध्ये 100 ग्रॅम पनीर घातले बारीक चिरून. दोन टेबलस्पून कसुरी मेथी घातली आहे आणि भरपूर कोथिंबीर घातली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून पुन्हा 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. इथे छान अशी व्हेज कोल्हापुरी तयार आहे. भाजी व्यवस्थित शिजली आहे आणि छान चमचमीत दिसते. खूप छान होते व्हेज कोल्हापुरी. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.